नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण गावरान पद्धतीने बनवलेली ओल्या हरभऱ्याची किंवा हिरव्या चण्याची उसळ कशी करायची ते बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राइब जरूर करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। तर इथे मी डहाळ सोलून घेतलेलं आहे। तर याला सोलावणं म्हणतात, हिरवे चणे म्हणतात किंवा ओला हरभराही म्हणतात। तर हे मी साधारण एक मोठी वाटीभर घेतलेलं आहे। बाजारामध्ये आता भरपूर प्रमाणामध्ये ओला हरभरा आलेला आहे, तर ही भाजी जरूर बनवा। तर इथे वाटण्यासाठी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि एक छोटा तुकडा आल्याचा। तर हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे। तर पाणी न टाकता आपल्याला ओबडधोबड असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। तर हे बघा, हे मी या पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। तर इकडे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा हरभरा टाकूयात आणि याच्यावर आपण एक चमचाभर तेल टाकूयात आणि अगदी एक 2 मिनिटे आपण हा हरभरा जो आहे छान परतून घेऊयात। तर हरभऱ्याला थोडेसे असे काळे चट्टे पडायला लागले की आपण हा हरभरा काढून घ्यायचा आहे। तर अगदी हलकेसे काळे चट्टे पडायला लागलेले आहेत। तर हरभरा आपला छान परतून झालेला आहे आणि आता आपण हा काढून घेऊयात। तर हा मी काढून घेतलेला आहे आणि याच पॅनमध्ये आपण साधारण 2 मोठे चमचे तेल टाकलेले आहे आणि एक छोटा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा मी इथे जिरे टाकलेले आहेत। आणि दोन्ही छान फुलले की आपण याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे। कांदा आपण हलकासा परतून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत। एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि एक चिमूटभर हिंग सुद्धा टाकलेली आहे आणि हे सुद्धा आपण हलकसं परतून घेऊया। आणि याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे, हा सुद्धा आपण थोडासा परतून घेऊया। टोमॅटो सुद्धा आता छान सॉफ्ट झालेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे खोबऱ्याचं ते टाकूयात। तर खोबरं जास्त बारीक करायचं नाही, अगदी ओबडधोबड असं मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। खूप जास्त बारीक पेस्ट नाही करायची आहे। तर गावरान पद्धतीची भाजी आहे, तर खोबरं असंच याच्यामध्ये छान लागतं। तर आता याच्यामध्ये मी 2 चमचे तिखट टाकलेलं आहे। तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता। हेही आपण छान परतून घेऊया। मसाले आपले छान परतले गेलेले आहेत। तर मीडियम गॅसवर मी हे मसाले छान परतून घेतलेले आहेत। तर आता आपण याच्यामध्ये आपण जे हरभरे थोडेसे तेलावर फ्राय केले होते ते टाकूयात आणि हे सुद्धा आपण छान मिक्स करूयात। तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक व शेअर करा। तर आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटून घेतला त्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकून ढवळून याच्यामध्ये ओतलेलं आहे आणि अजून एक अर्धी वाटी मी पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे। पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता। तर इथे मी 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे। तर हे परत एकदा मिक्स करून घेऊया। तुम्ही थोडीशी रस्साभाजी करणार असाल तर पाणी थोडंसं वाढवा। तर आता आपण याच्यावर झाकण देऊया आणि एक अगदी 5 मिनिटे मीडियम टू लो गॅसवर आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे। तर 5 मिनिटं झालेली आहेत, मी झाकण काढून बघतेय। तर एकदा ढवळून घेऊया पूर्ण भाजी, छान मिक्स करून घेऊयात। तर इथे मी कोरडी भाजी बनवलेली आहे त्यामुळे पाणी कमी टाकलं होतं। तर हे बघा, हरभरा सुद्धा छान शिजलेला आहे। तुम्हाला जर रस्साभाजी करायची असेल तर पाणी तुम्ही वाढवू शकता। तर ही भाजी आपली तयार आहे आणि मी गॅस बंद करते आणि ही भाजी काढून घेते। तर अतिशय सुंदर आणि चविष्ट अशी ही आपली हरभऱ्याची भाजी तयार आहे। अतिशय मस्त आणि सुंदर चवीला लागते ही। तर चपाती भाकरी बरोबर छानच लागते। तर तुम्ही भाताबरोबरही तोंडी लावण्यासाठी ही भाजी खाऊ शकताय। खूप मस्त आणि सुंदर चवीला अशी ही हरभऱ्याची उसळ किंवा भाजी खूप छान बनते। तर जरूर करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राइब जरूर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद।